मराठी नाश्ता या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण साखर आंबा कसा करायचा ते पाहणार आहोत। साखर आंब्यासाठी लागणारे साहित्य: 1 कैरी, 1 वाटी साखर आणि 2 ते 3 विलायची। प्रथम आपण कैरी छिलून घेऊया। आपल्या कैरीचे साल्ट काढून झालेले आहेत। आता आपण कैरी खिसून घेऊया। आपली कैरी खिसून झालेली आहे। आता आपण त्याच्यात साखर घालूया 1 वाटी। साखर घातल्याने असं चोळायचं, त्याला मिक्स करायचं। आता आपण हे मिक्स करून घेऊया। साखर चांगली विरघळेपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं। आपण याला 10 मिनिटे झाकून ठेवूया। आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे। आता आपण त्याला गॅसवर गरम करूया। याला हलवत राहायचं चांगलं। आता आपण याच्यात विलायची टाकूया। त्याला हलवू। याला चासणी येईपर्यंत गॅसवर गरम करून घेऊया। आपला साखर आंबा तयार झालेला आहे। आता आपण त्याला थंड करून घेऊया। तयार आहे आपला साखर आंबा।